महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरे बंधूंची युती ही नेहमीच चर्चेचा विषय राहिली। उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या एकत्र येण्याच्या शक्यतेनं गेल्या काही महिन्यात राजकीय वातावरण तापलं होतं। मात्र आता समोर येणाऱ्या बातम्यांनुसार राज ठाकरे युतीसाठी इच्छुक नसल्याचं दिसतं आणि यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसमोर मोठी राजकीय कुंडी निर्माण झाली। ही परिस्थिती उबाटा शिवसेनेच्या घसरत्या राजकीय आलेखाचं ठळक चित्र आहे आणि यावर टीकात्मक दृष्टिकोनातून पाहणं गरजेचं आहे। नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं कोकणशाही प्रस्तुत मुंबईनामा या कार्यक्रमात स्वागत करतो। आगामी महानगरपालिकांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबई सध्या राजकीय पटलावर दे टाळी मला दे टाळी तुला हे चित्र रंगतंय। उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं 2022 मध्ये एकनाथ शिंदेच्या बंडानंतर पक्षाचं नाव आणि चिन्ह गमावलं। तरी 2024च्या लोकसभा निवडणुकीत उबाटा शिवसेनेनं 9 जागा जिंकून आपली ताकद दाखवली, पण यश मिळालं तरी पक्षाची राजकीय रणनीती आणि नेतृत्वाच्या निर्णयांवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले। महाविकास आघाडी सोबत युती करताना उद्धव ठाकरेंनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याशी केलेला समझोता त्यांच्या मूळ मराठी आणि हिंदुत्ववादी मतदारांना खटकलाय। महाविकास आघाडी सोबतच्या या संसारानं उबाटाची वैचारिक ओळख धूसर झाली आणि याचा परिणाम त्यांच्या मतदारसंघांवर झाल्याचं स्पष्टपणे दिसतंय। आता राज ठाकरेंच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसोबत युतीची शक्यता पुढे येताच उद्धव ठाकरेंनी सकारात्मक संकेत दिले होते। महाराष्ट्राच्या हितासाठी किरकोळ भांडण बाजूला ठेवायला तयार आहे असं उद्धव ठाकरे म्हणाले होते, पण राज ठाकरेंनी युतीसाठी फारशी उत्सुकता दाखवलेली नाही। त्यामुळे उबाटा पक्ष पुन्हा एकदा दिशाहीन अवस्थेत सापडलाय। राज ठाकरेंच्या नकारामुळे उबाटाची मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर पुन्हा मूळ विचारसरणीकडे परतण्याची संधी हुकते। राज ठाकरे यांनी युतीबाबत थंड प्रतिसाद दिल्याचं दिसतंय। त्यांच्या मनसेनं स्वतंत्रपणे मराठी अस्मितेचा मुद्दा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत स्वतंत्र लढण्याची तयारी दाखवली। राज ठाकरेंच्या या भूमिकेमागे त्यांचा स्वतंत्र राजकीय अस्तित्व टिकवण्याचा प्रयत्न दिसतोय। मनसेनं गेल्या काही वर्षात मराठी मतदारांवर आपली पकड मजबूत केली आणि राज ठाकरे यांना मवियाच्या जटिल राजकारणात अडकण्यापेक्षा स्वतंत्रपणे लढण्यात अधिक रस आहे। या उलट उद्धव ठाकरेंना मवियाच्या युतीतून बाहेर पडायचं असेल तर त्यांना राज ठाकरेंच्या पाठिंब्याची गरज आहे, पण राज ठाकरेंनी युतीसाठी हात पुढे न केल्यास उबाटा पक्षाला एकट्यानं लढावं लागेल, ज्यामुळे मराठी मतांची विभागणी होऊन भाजपा महायुतीला त्याचा फायदा होऊ शकतो। यामुळे उद्धव ठाकरेंच्या रणनीतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय। त्यांनी मविया सोबत राहावं की राज ठाकरेंच्या मागे लागावं याबाबत स्पष्टता नसल्यानं पक्ष कार्यकर्त्यांमध्येही संभ्रम निर्माण झालाय। मविया सोबतच्या युतीनं उबाटाला 2019 मध्ये सत्ता मिळवून दिली खरी, पण याच युतीमुळे पक्षाची मूळ हिंदुत्ववादी आणि मराठी अस्मितेची ओळख कमकुवत झाली। काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबतच्या समझोत्यामुळे उद्धव ठाकरेंना त्यांच्या पारंपरिक मतदारांपासून दुरावलं। आता मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर राज ठाकरे यांच्या सोबत युती करून पुन्हा मराठी मतदारांना एकत्र आणण्याची संधी उद्धव ठाकरेंकडे होती, पण राज ठाकरेंच्या नकारामुळे ही संधी हातातून निसटत आहे। मवियाच्या युतीत राहून उद्धव ठाकरे यांना काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या दबावाखाली काम करावं लागतंय असं चित्र समोर येत असतानाच ज्यामुळे त्यांच्या नेतृत्वावरही प्रश्न उपस्थित होत आहेत। मवियामधील मित्र पक्षांना राज ठाकरेंच्या युतीची कल्पना फारशी रुचलेली नाहीये, त्यामुळे उबाटा पक्ष दोन्ही बाजूने कुंडीत सापडला। एकीकडे महाविकास आघाडी सोबत राहिल्यास वैचारिक तडजोड करावी लागेल आणि दुसरीकडे राज ठाकरेंच्या नकारामुळे मराठी मतांचा आधार गमवावा लागेल। उबाटा शिवसेनेच्या घसरत्या आलेखाचं मुख्य कारण आहे त्यांच्या रणनीतीतील सातत्याचा अभाव।
एकनाथ शिंदेच्या बंडानंतर पक्षानं स्वतःला पुन्हा सिद्ध केलं खरं, पण आता मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर राज ठाकरेंशी युती न झाल्यास पक्षाची ताकद आणखी कमी होऊ शकते. मुंबई महापालिका निवडणुकीत उबाटा आणि मनसे एकत्र आल्यास 100 पेक्षा अधिक जागा जिंकण्याची शक्यता आहे, असं एका सर्वेक्षणातून समोर आलंय. पण राज ठाकरेंच्या नकारात्मक भूमिकेमुळे ही शक्यता धूसर झाली. उद्धव ठाकरेंनी आता स्पष्ट भूमिका घेणं गरजेचं आहे. महाविकास आघाडी सोबत राहायचं की स्वतंत्रपणे लढायचं याबाबत निर्णय न झाल्यास पक्ष कार्यकर्त्यांमधील संभ्रम वाढेल. शिवाय भारतीय जनता पार्टी महायुतीनं मुंबई महानगरपालिकेसारख्या महत्वाच्या निवडणुकीत जोर लावला असून शिंदे गटाची साथ नाही. त्यामुळे उबाटाला मराठी मतांचा आधार टिकवणं कठीण होऊ शकतं. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं महाविकास आघाडी सोबतच्या युतीतून बाहेर पडून मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर राज ठाकरेंशी हात मिळवणी करण्याचा प्रयत्न केला, पण राज ठाकरेंच्या नकारामुळे हा प्रयत्न फसला. यामुळे उबाटा पक्ष पुन्हा एकदा कोंडीत सापडलाय. पक्षाची वैचारिक दिशा, नेतृत्वाचा अभाव, रणनीतीतील गोंधळ यामुळे उबाटाचा राजकीय आलेख घसरतोय. जर उद्धव ठाकरेंना मराठी मतदारांचा विश्वास पुन्हा मिळवायचा असेल तर त्यांना आता स्पष्ट आणि ठाम निर्णय घ्यावे लागतील. अन्यथा महाराष्ट्राच्या राजकारणात उबाटा शिवसेना पक्ष हा केवळ इतिहासाचा भाग बनून राहील. तुर्तास आजच्या मुंबई नामाच्या या भागात इथं स्वल्पविराम. पुन्हा भेटू नवीन भागात. धन्यवाद.